हॅलो गाईज, नमस्कार. आय होप तुम्ही सगळे खूप छान व्यवस्थित मजेत असाल. नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. सो आज मी हा एक व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्याच्यामध्ये हा जो टी टेबल आहे, टी ट्रे आहे, सो त्याचं मी कसं कन्वर्ट करून काहीतरी इनोव्हेटिव्ह बनवायचा प्रयत्न करते. हा टी ट्रे जो आहे, जो मी मनालीवरून घेतला होता, सेट होता हा ट्रे, आणि त्याच्यासोबत 5 बाउल्स आणि स्पून्स लाकडी. सो ह्याचा काही यूजच नाही केला कधी, बिकॉज ह्याला ना लाल कलरचा कलर होता, सो तो हाताला लागायचा, सो हा असाच पडून होता. तर मी विचार केला की ह्याला काहीतरी करून आपल्याला काहीतरी यूजफुल असं काहीतरी छान करता येईल फेकून देण्यापेक्षा. सो मी पॉलिशपेपरने त्याला पहिले घासून घेतले त्याचे एजेस आणि सगळ्या गोष्टी सगळे करून, आणि आता ना याला जो ह्याचे जे एजेस आहेत कॉर्नर, त्याला मी फेविकॉल लावलेला आहे आणि 2-3 तास त्याला छान सुकू दिलेलं आहे. हे फॅब्रिक कलर्स आहेत, ॲक्रॅलिक आणि ब्रशेस, आणि हा जो व्हाईट कलर आहे तो पहिल्यांदा आपण यूज करणार आहोत. व्हाईट कलरमध्ये थोडंसं ग्रीन कलर टाकून मी एक नवीन शेड बनवला, पेल ग्रीन कलर टाईप, आणि तो ग्रीन कलर पूर्ण ऑल ओवर द ट्रे आपल्याला अप्लाय करायचा. सो घरामध्ये अशा खूप काही गोष्टी असतात ज्या आपण विचार करतो की अच्छा ह्या पर्पजसाठी यूज होतील, बट देन अनफॉर्च्युनेटली काही वेळा त्या गोष्टी तशा प्रकारे यूज होत नाहीत, त्या पडून राहतात. पण ह्या गोष्टी मग फेकून देण्यापेक्षा यातून काहीतरी नवीन करता यावं हा माझा नेहमी प्रयत्न असतो. सो तसाच हा एक छोटासा प्रयत्न आहे, आय होप तुम्हाला आवडेल. आणि हा थोडासाच ग्रीन कलर घेतलेला आहे, छानपैकी व्यवस्थित ह्याला मिक्स करून एक नवीन शेड बनवायचा प्रयत्न केलेला आहे. हा येलो कलर मला टाकायचा होता आतमध्ये, बट देन अनफॉर्च्युनेटली हा कलर ना आय गेस सुकून गेला होता, सो मग तो यूज नाही करता आला मला येलो कलर. सो मी फक्त ग्रीन आणि व्हाईट या दोनच कलरने शेड बनवून एक छानपैकी त्या ट्रेला सगळीकडून तो कलर दिलेला होता. हा ट्रे आहे जो लाकडी आहे, सो पावसामुळे ना हा ठेवून ठेवून लाकूड फुगतो आपण म्हणतो ना, तशा प्रकारे फुगलं होतं आणि ह्याला सगळीकडून काळे स्पॉट्स पडले होते. सो ते पॉलिश पेपरने मला खूप वेळ घासून व्यवस्थित करून घ्यावे लागले नीट अँड क्लीन, आणि त्यानंतर मला ते यूज करता आलं. आणि मी थोडंसं म्हणजे तो स्टिफ राहावा किंवा थोडं त्याला जरा व्यवस्थित त्याचे कॉर्नर्स आणि ते थोडेसे हलत होते, त्यामुळे मी त्याला ना फेविकॉल लावून व्यवस्थित तसं चिकटपट्टीने बांधून ठेवलं होतं ट्रेला 2-3 तासासाठी. त्याच्यानंतर मी ते ओपन केले. सो आता हा कलर व्यवस्थित छानपैकी मिक्स करून घेऊन घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित एकजीव करून, आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं, थोडं लिक्विड शेड लिक्विडी थोडंसं होण्यासाठी, बिकॉज हा जर असाच नुसता जर मी अप्लाय केला असता ना, तर त्याचा खूप डार्क थर लागला असता आणि तो पटकन सुकला नसता. सो मी थोडंसं म्हणून त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, थोडंसं किंचितचं पाणी लिक्विडी फॉर्ममध्ये करण्यासाठी, आणि त्याच्यानंतर तो सगळीकडे अप्लाय करायचा आहे. अप्लाय केल्यानंतर ह्याला 1-2 तास सुकायला सुद्धा दिलं होतं. हा अशा प्रकारे कलर बघा मी तयार केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही कलर घेऊ शकता. कुठलाही पण मी असं सजेस्ट करेन की थोडासा लाईट शेड असेल तर ते खूप छान जरा कॉम्बिनेशन उठून दिसेल. आणि डिझाईनसुद्धा तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता, जी तुम्हाला आवडेल जशी हवी तशी. मी माझ्या मनाने चॉईस केली होती डिझाईन. सो दिस इज हाऊ इट लुक्स आफ्टर द कलरिंग.